आता आम्ही इलो साधारण ह्याच्यात असो आता साहेबांची जागा बदलता यांनीच काढल्यान बरी आता त्या का आता अडे वगैरे साहेबा नीच काढून झाली आणि बऱ्यापैकी थंडी आहे कुडकुडो आहे एकदम जाम थंडी जाम थंडी यांनी घेतल्या ती हेच नाव बिलकुल आता काहीच नाही बरं वाटतं 5 मिनिटांनी बघा आम्ही आता पहिलो ब्रेक घेतलेलो जेवण घेऊन झाला त्यानंतर आता परत थांबला तर बरोबर किती वाजले 2 वाजले ना बरे होय होय 2 वाजले आता पुढच्या प्रवासात मी जरा पाठी बसलोय साहेबांनी गाडी हातात घेतलेली आहे दादा आमचं बाजूक बसलेलो मिलनचं जरा आमची पोलादपूरची चाय इलेली आहे फेमस चायवाला आता कोण येते कोण नाही ना मग चला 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 मगाशी असा थंडीचो कहर पुरे बाईकला का तुला भजी पाहिजे भजी होई काढतोय का आता 2:30 वाजता भजी वाजतो बाबा मामाची भजी आदेश की भजी काय कोणती काम का आधी बोल घे तू मामा गेलो काय राम टाइम बघ टाइम आता मग कोण होते ना हो 4 दे ना 4 दे किती वाजे 3 दे 3 ठेव थांबा 2 वाजता हां या दादा थांबा आला नाही आलं नाही नको होईल ना लगेच हे मारली पॉलिश म्हणलं पॉलिश मामा एक चाय आणि भजी एक भजी एक चहा आणि एक भजी दे पहिले भजी दे सोडू नका आता ते आई तेवढीच द्या नाही ना अहो ते खायलाच पाहिजे तेवढी नको आहे आम्हाला हा कायच नाही द्या द्या मरते तेवढीच द्या परत थांबतो नको ही चाय पण थंड जाता काय ना तुम्ही टेस्टिंग साठी पकडा कशी आहे टेस्ट थोडी कारापुली ठीक आहे मस्त थोडीशी करपली बाकी बरी आहे झाली कुरकुरीत कदम गाडी आली ना 3:30-4ला तर माल चालू होतो पुरा माल पुरा भरलेला वडा कांदा भजी गोल भजी बटाटा भजी पॅटीस मस्त टेस्ट मस्त एक नंबर आम्ही कायम थांबतो इथे 6च्या नंतर तुम्हाला कांदे पाव भेटणार आमलेट पाव भुर्जी पाव सगळं आम्ही गावाला जाताना इथे चहा पिल्याशिवाय जातच नाही होय तू का एक भजी भजीची लावतात 30 रुपये हो 2 भजीचे पैसे काय घेणार काय घेणार किती झालं 30 रुपये थांब आहोत रे पावजींकडे आहोत आता कुठं राहणार गावाला वेंगुर्ला कुठं हां सिंधुदुर्ग हां हां
चला धन्यवाद. पोलादपूरची भजी खाली, मामांकडची चाय गरम गरमागरम भजी टेस्ट केली. आता पोलादपूर बाय बाय, चललो पुढे. हां यूट्यूबला आले तुम्ही. थांबा किती वाजले? 7:05 झाले. आम्ही आता राजापुरात पोचलो. ब्लॅक टी लेमन टी, हॅव अ कप ऑफ टी. हॉटेल आहे यांचं नाव काय आहे? सगळे अंडा भुर्जी मॅगी सगळं आता काय बघताय तर सगळं अवेलेबल असायचं. जागतिक चव आणि इंडियन जागतिक चव आणि इंडियन थंड. ऑर्डर नेक्स्ट लेवल मिसळ पाव. वाजले किती? 7:13. बरी आहे, मस्त मस्त. साहेबा या वेळेला अशा ठिकाणी आणि सकाळी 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 एवढ्या सकाळी काका मग खूप मेहनत घेत आहेत, सर्वांना सेवा पुरवत आहेत. काय करते गरमागरम काहीतरी काढतायत. वडे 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 ना काका? काका हॉटेलचं नाव काय आपल्या? पवार पवार हॉटेल. हां पवार स्नॅक्स. दोघांनी मिसळ पाव ताव मारल्याने म्हणून मग आता वडो खावतो येलो गरमागरम काकांच्या हातचो पवार स्नॅक्स होतं की. डीजे त्याच्यामध्ये लिंबल झाला, ॲक्शन कॅमेरा झाला, नंतर ड्रोनमध्ये झाला तो. त्याने एवढे 3-4 मार्केट बघायला ड्रोन. आम्ही आता जो नाश्तो केलो टेस्ट अप्रतिम. दोघांनी मी सांगलं तसं दोघांनी उसळ खाल्याने म्हणून मी मिसळ खाल्याने म्हणून मी मुद्दाम वडो आणि चाय खाल्लं. खरंच भारी होता. काका आता जसं तुम्ही बघलात काका आता वडे भाजी होते गरमागरम वडे आहेत. तर मी काकांका विचारतो काका आपल्या हॉटेलचं नाव काय आणि आपलं नाव काय? पवार हॉटेल, पवार हॉटेल राजापूर. राजापूरला कुठे आहोत आपण? कनेरवाडी, मुंबई गोवा हायवे कनेरवाडी. ओके. आणि आपण किती वेळ ऑनलाईन असतो, म्हणजे किती वेळ चालू असतं आपलं? सकाळी 6 ते संध्याकाळी 8. 6 ते 8:30. आणि काय काय अवेलेबल असतं आपल्याकडे? मिसळ असते, पावभाजी असते, आमलेट असते, भुर्जी असते, मॅगी असते, व्हेज मोमोज, चिकन मोमोज, फ्रेंच फ्राय. ओके. म्हणजे बरेचसे आयटम आहेत आपल्याकडे. पावभाजी पण असते. पावभाजी पण आहे. ओके. आणि खूपच छान आहे नाश्ता, चव पण खूप चांगली आहे. थँक्यू. आणि करणारे तुम्हीच? हो. अरे वा. जे माणूस असाल पण त्यांच्या हातात चव आहे हे आधी सगळ्यात मोठं. खूप बरं वाटलं. जर तुम्ही कधी इलात आपल्या मुंबई गोवा रस्त्यात तर परत एकदा सांगते राजापूरला कनेरवाडी, मुंबई गोवा हायवे कनेरेवाडी. एकदम चढावा हॉटेलला, राजापूरपासून 4 किलोमीटर पुढे. राजापूरपासून 4 किलोमीटर पुढे. एकदम चढावा का पण बेस्ट आहे. जसं आपण दर टायमात जाता येता नवीन नवीन हॉटेलात थांबत असतो. आता आपण हॉटेलात थांबलो. हॉटेलचं नाव साहेब पवार हॉटेल, पवार स्नॅक्स. कायम लक्षात ठेवा. कधी इलात तर टेस्ट करा आणि तुम्ही पण सांगा तुमका नाश्तो कसं वाटतं. जसं तुम्ही आता बघलाय आमचं नाश्तो विष्ट झालो मस्तपैकी. आता परत एकदा ड्रायव्हिंग सीटला मी इलंय. साहेब आमच्याबरोबर जे असतात ते कृष्णा भाऊ. तर विषय कसं आपण जेव्हा आमच्या ह्या रस्त्याने जेव्हा प्रवास करतो मुंबई गोवा हायवे म्हणजे वन ऑफ दी बेस्ट म्हणजे A1 दर्जाचा आपला रस्तो हा.
जसं आपण कायम तुम्ही माझ्या व्हिडिओत बघित असताय, कारण ह्या रस्त्यासारखं जागतिक लेवलचा रस्तो अजूनपर्यंत काही बनलेलो नाही. तर त्या आजच्या प्रवासाबद्दल कृष्णभाऊ काहीतरी सांगतात. काय म्हणताय कृष्णभाऊ? मध्यंतरी रस्ता खूपच खराब आहे. मी ॲक्च्युली या रस्त्याने कधी प्रवास करत नाही, पण आज मित्रमंडळी वगैरे त्यांनी आग्रह केला की आमच्या गावी चला म्हणून. तर मी त्यांच्यासोबत आज मुंबई जे गोवा हायवे आहे त्या ठिकाणून जात आहे. पण रस्ते इतके खराब आहेत मध्ये की अवस्था खूप म्हणजे भयंकर आहे. रस्त्यांची परिस्थिती खूप खराब आहे. आणि काही रस्ते काही ठिकाणी रस्ता चांगलाही केलेला आहे, पण काही ठिकाणी खूप अवस्था म्हणजे परिस्थिती खूप खराब आहे रस्त्यांची. तसं आणि मी नेहमी जो प्रवास आहे कोल्हापूर वगैरे पुढे त्या साईडने येतो, इकडे मालवण वगैरे साईडला आलो आहे फिरायला. पण आज म्हणजे यांच्यामुळे फर्स्ट टाईम इथून आलो, तर मध्ये रस्त्याची परिस्थिती खूप खराब आहे. त्याच्याबद्दल मी सॉरी म्हणते त्यांना, कारण ते आग्रह करीत होते की आम्ही वरनं जाऊया म्हणून. पण साहेबांनी आमच्या जरा आग्रहामध्ये ह्या रस्त्याची नाही, त्यांची झोप जाऊ नाही. ते रात्रीपासून अजिबात झोपावं नाही असं सगळ्यात सांगायचं म्हणजे. ते आता थोडं आराम करतील. आता आम्ही बरोबर राजापुरात असो. अँडी भाऊ, तुझं काय मत रस्त्याबद्दल? रस्ता अप्रतिम पण खायपर्यंत संगमेश्वरपर्यंत, संगमेश्वरच्या पुढे गेल्यानंतर रस्तो नाही असं समजायचा. रस्तो नाही खायच्या तरी घाटात चलतो ओबडधोबड, म्हणजे होडी टाकतो ना जायच्या समुद्रात, तशी हडेन तडेन आपले उलटी सुलटी चालतात, तशी गाडी चालवची लागतात. त्याच्यामुळे आणि रात्रीचा प्रवास त्या रस्त्यावरून खरंच खूप भयंकर आहे. रात्री मला म्हणते ते कोणीतरी प्रवास तिथं त्या रस्त्यावरून कोणी प्रवास करू नये. ओके. म्हणजे ह्या काय आम्ही ठरवून बोललो नाही. माझं तर बोलणं तुमका माहिती आहे कायम कृष्णभाऊच जे नवीन व्यक्ती आहे ते मग तर मी पाठी बसले तेव्हा खूप काय मी सांगत होते रस्त्याबद्दल अँटिक. म्हणून मी म्हटलं कसं असतं एखाद्या माणसानं आपल्या केलेल्या कामाबद्दल बरा बोलावं आहे, तो काय प्रतिसाद अजूनपर्यंत आपल्या रस्त्यात कधी कोणी देऊ नये. होप सो जाय द्या काम केली. 18 ते 19 वर्ष या काम चाललं, अजूनपर्यंत आमका काय होय तसं रस्तो गावना नाही. टोल बिल सगळा उभा झालेला, पण रस्तो जागेवर नाही. चला पुढच्या प्रवासात लागाय आपण. नमस्कार, आपलं आदित्य चाळो हाय पाटण बा देवा माझा कोरे काळजी. काय चुके रोवलेल्यावर म्हणजे आपलं तंत्रज्ञान किती बॅकफूटवर काम करतं, किती पाटल्या विकसित नाही असं. त्याच्यावर उदाहरण म्हणजे काय, रस्ता दाखवा. जेव्हा खारेपाटण तो एक सरळ पॅच असतो जवळजवळ 10 ते 12 किलोमीटर तो, आणि जर तुम्ही बघशाल तर अशा 2-2च लेन असत, म्हणजे 4 लेनचा रस्तो हा. आणि त्याच्या काही वर्षांनी परत खंतले आणि परत त्याचे 3 लेन करूचा प्रयत्न करतले. मला एक संबंध नाही की ह्या आधीच किती नाही करून, आणि ह्याची गरज पुढे पडतली 3 लेन करतले 100%. तर ते आधी आपल्या प्रोजेक्टमध्ये आधी येणार नाही की त्या हे कामं होतात कशी, कारण ह्याचा त्रास होते आमकाच होतो. परत जेव्हा आम्ही गावात येतो किंवा ह्या रस्त्यात जाणाऱ्या सगळ्या गाड्यांका होतो, कारण एक लेन बंद करतले पुढे आणि एक लेनचं काम चालू ठेवतले फक्त. या आधी किती सूचना नाही, आपलं प्लॅन ह्यो आधी किती नसतं. ह्यो विचार करून करूची गोष्ट तर आपल्याकडे होणार नाही. विदाऊट एनी प्लॅनचं काम सुरू करतात का असं. गावाला नमस्कार, फायनली आम्ही आमच्या पुढात पोचलेले असो. मस्त प्रवास झालो. कंटाळवणं जरी असलं तरी शेवटी आम्ही गावात येऊचा म्हटलं तर एक वेगळीच हुरहुरी असतं आमच्या मनात. पुढे तसाच झाला.
मासे घेवचे आहेत ना CNG भरूचा मग पुढेसून येत आहे पुढसून नाही पुढे पुढे जाऊया थंयसून राईट मारलो का डायरेक्ट पंपरमध्ये तर आणि आज नवीन एक्सपिरियन्स हा की आम्ही दर टायमाक येता शेवटचं CNG आमचं ओरोशीक भरतो आम्ही पण आजचं CNG आम्ही कुडाळात भरतो कारण कुडाळात आमचं नवीन पेट्रोल पंप झालेलो CNG पंप फुकट गावतलो म्हणून सांगता पण ऐकून आमच्या बाबाईचा पंप नसल्यामुळे पैसे देऊचे आहोत हॉटेल आरेसन हे बघा धंदो लायतात पाणी मारूची गाडी आता आमका घेवच्यात मासे आम्ही आता बरोबर पिंगोळीत असो बघूया मासे कारण येंगुर्ल्याक आमकां जाणं आता शक्य नाही त्याच्यामुळे आम्ही पिंगोळी ऑप्शन ठेवलेलो आमची पिंगोळी असं काहीतरी असा रे नाही भाजी मस्त कोणता नाही मरे नाही हेच वस्तत इंडिकेटर दे म्हातारा पाठी थांबलो व्यवस्थित निराशाजनक वातावरणात आम्ही घरी चाललो आहोत निस्त्याक काहीतरी बघी होतो पण काय नाही पुढे नाही भाऊजी पुढे नाही भेट मासे वाटतं आमच्या ताटातात नाही असत कारण पिंगोळी सोडून आम्ही आता केवसा दिलेलो पण आज शनिवार मी काय नाही खाणे भेंडी आपलं बघी होतो पण नाही आज मासे नाही आपली ट्रिप सरली आमच्या आता घराकडे पोचलो आम्ही प्रवास एकच पिशी आहे माझी माहिती एकच लॅपटॉप हो लॅपटॉपच व्हायचं उडतो 5 मिनटं बस चला आज आणि आजचा दिवस उद्या परत आपण मुंबईत चाललो परत आमची ही टीम असतली अँडी कृष्णा भाऊ आणि मी माझं ड्रॉप झालो गाडी चालली अशा प्रकारे आमचा प्रवास संपलेला आहे आणि आता तुमका मला दाखवचा काय की हे वरच्यावर माझी ट्रिप किती होतात हे तर तुम्ही माझ्या पुढच्या व्हिडिओत बघताल आणि सकाळी ते 9 वाजता त्यातला कचरा मारता त्यातला कसा असता मी माझ्या कॅमेऱ्यात व्हिडिओ द्यायच्यासाठी त्यातला काय ना काय असं करीत असता सर हां हो JCP येतलो मग उद्या चला नमस्कार पुढच्या व्हिडिओत भेटूया आणि त्याच्यात मी सांगतले तुमका मी गावात परत किती आहे तसं येतो